तर मित्रांनो आम्ही आता निघालो आहे, 9:30 वाजून गेले, लेट झालं आहे खूप. आणि आता सुरुवातीला आमच्याच गावातल्या दुसऱ्या वाडीत जातो आहे. तर आता बघूया किती मजा येते. ते फोटोशूट चालू आहे बघा. काय या मोबाईल कशा खातात तो आता लेट होत आहे, आता लेट नाही होता. अरे काय पार्टी तो पार्टी जाता आधीच तो पार्टीवर जाणार ते का पुढे माणूस आहे आणखी लाव करते केस पिन गो तू येतो केस पिन लाव. काय नाही तुमका किती इतकं वेळ सजवलं काय केलं मी नव्हतं त्याच्यात. नाही नाही हे साडी नेसलोय. हा तयारी करून झाली, चाललोय आता फिरायला. मारू हा हा लवकर म्हणजे वाजले किती. हा हा माशावाली दिसली तर पाठवून दे. माझीवाली आठवणी ना चल. तर अच्छा तो हम चलते. चल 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 लवकर चल. तर चला मंडळी, आता आम्ही चाललो फिरायला. पहिल्या देवळात जाऊ. पहिलं देवळात झालं. हा चल बाबा पट्टापोट तुम्हाला होई हा नाही होय बाबा. कधी बाकीच्या वाडीतले जाऊन पोचले. काय कशा सगळे मजेत ना. मस्त मजेत. आज मी बाबलो नाही, आज बाबली आहे. बबली आहे बबली. जेवणाची तयारी जेवणाची तयारी झाली आहे. मग तुम्ही कडला तुका नेसवले नाही काय. गेल्या तुमच्या माय.
नवीन पेटीतला काय हा आमचं मेन दरकारी येतो. आता काय वेळ होय होय हिरा हिरा. लाडू घ्यावा लाडू घ्यावा. लाजत नाही रे खूप. तांदूळ दिले ते पूर्ण एवढ्या मग आता आम्ही स्पीड आमचं वाढणार जरा स्पीड लावायचं. खाव हे खाण्यात स्पीड जास्त आता काय घेतो थांब. हा खाण्यामुळे लेट होता आता. रात्री अर्ध्या रात्री असं सोडून काय पटापट नाही करीत. गाणं ऐकायचं होतं तुझं. होय झाली माझी दोन ते तीन झाली. 2-3 झाली. नाही नाडी बांधली पडत नाडी रेशमाच्या रेघानी लाल काळ्या धाग्यानी नारळ सोलूचं काम चालू आहे. हे कसले नारळ कसले पण हे आता मिळाले. हा मिळाले. होय ऐकल्यावर यांची जरा मुलाखत घे या तिघांची. हे लेट कशात तुम्ही. ह्या पंकज भाऊजींकडे दिला मेन काम. गाणी म्हणतो. झाले सगळे सोलून. झाले मग बघूया काहीतरी पण. वरी सुपारी पान फक्त ती
कोणा चिवडो बिवडो घ्यावा सगळ्यांना 2-2 सुपारी सुपारी एवढी महत्वाची आहे. काय तर मोठा नाही तर कोणतरी नाव माझी काढून नेणार ते. हा. काढून नेणार. त्याच्याविषयी तुम्ही देता. तू असा बिजाकी घे आणि तू सुपारी दे सगळ्यांना 10 कसं परवडतं नाही. हे कोण घेत बिलाकी कोण घेता हे मालक हा बाई यावर्षी नाही आता चाय सगळ्या तू काय चहा तुला 2 बिस्किटचं पुढं घेऊन जा. तू आता कोण खातो नाही मध्ये खाय नाही मेल्या काय करतोय? काय करतोय? गपचूप बघतोय. थंड नाही घेतलं? थंडा पिता नाही, काय पिता नाही आता. तुझा आवाज जाम झालो. कंकोळी हे नारळ टाकते डायरेक्ट मुंबईला जाते. हा टाक एक बरा होईल. हा डिक्कीत मुंबई का पण डायरेक्ट मुंबई जाणार. हे बघा कशी माणसं कोमून भरलं. हे बघा पाठी डिक्कीत 2 जण मागे चाय खालेली आहे. चाय आणि बिस्किट खाऊन कंटाळ देत. लाडू बिडू सोय भरपूरच होती आज. पेंड्या सुदामा सगळे पाठी बसले आहेत. त्यांनी तिकीट टाकलं आधी. होय ना. मावशीबाई मागे आहे कोण दिले आता मावशी हवे तेवढे 2-3 हवे कोणून ठेवलेले आहेत. पाटील तुम्ही फसवला काय केलं मग आता काय करणार? पडून जातात आजी. आज काय तर नक्की सांगा. बाकीचे तयार झाले. नक्की आहे. महत्वाचा विषय सांग. जेवणाचा कार्यक्रम महत्वाचा विषय तो चवळी आणि वांग्या घालतले नाही भिजत. मेन कार्यक्रम आणि अशोकाबानी कोणा भरतो. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर तमाशा कसं रंगतात मग रंगणार नाही. सुस्तावतले मग खाऊन सुस्तावत ना रंगतो लोक. बाय बाय. तुमच्या घराकडे जाऊन लावा मी. तर दुसरा काय? परत येऊचे परत रुपये 500 काढून ठेवा. या भारी. थँक्यू. बाय बाय. कसं डान्स करता तो बघा बघतो. काय रे असं मी शाळेत होते तेव्हा 3 दिवस शाळेतच जाईना. मी गेला ना. मग बरीच शाळेतली पोरा होती. सुट्टी होती की हो. त्या सोडून सांगली होती. हे बघा शाळा आमची वरती. तुझ्या
या हे बार लागला की तुका अरे गेलो चावी आहे आता माझ्याकडे चावी हा खै चालला रे खै चालला तो काय बघता रे हा करा मला बघा आपल्या घरण्याची बघा अरे तू पाठी करायला होतं पुढे जावता चालवता ना मात्र चालवता टाइम लागता नाही काय वडील तारा प्रिय कर राज सख्या माझा मन मोना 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 तर मित्रांनो आता दुपारचे 1:15 झालेत आणि आता हे शेवटचं घर आहे आणि इथेच आता जेवायचं आहे आम्हाला त्यासाठी सगळे आले आहेत आणि आता सगळ्यांचे आवाज जास्त जरा खुलले आहेत भूक कारण की आता जेवचा टाईम झालेलो ओके जेव बसा म्हणतो